केक बनवून तयार झालाय, भन्नाट झाला, जबरदस्त दिसतोय। क्रीमही मस्त सेट झालाय, परफेक्ट बेकरीमध्ये केक मिळतो तसाच झालेला आहे। झटपट होतो, फटाफट होतो, खूप सारं साहित्य आणावं लागत नाही। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण मस्त केक बनवतोय, झटपट होतो, फटाफट होतो, खूप सारं साहित्य आणावं लागत नाही। तर इथे मी 2 ओरिओचे पॅकेट घेतलेत, मिल्क चॉकलेटचे घेतले, मिल्क क्रीमचे जे येतात ते घेतले, चॉकलेट नाही घेतलं, चॉकलेट मला खूप डार्क वाटतं म्हणून मी इथे मिल्क घेतलंय। तर 120 ग्रॅमचं एक असं 2 पॅकेट्स मी इथे घेतले। तर सगळ्यात आधी काय करायचं, हे ओपन करायचं आणि यातलं हे जे क्रीम आहे हे क्रीम आपण साईडला काढून ठेवूयात। हे क्रीम आपण नंतर वापरणार आहोत, कशासाठी वापरणार आहोत, कसं वापरणार आहोत सांगते। आता हे सगळे बिस्किट्सचं क्रीम काढून झालं। 2 पॅकेट्स मी घेतले, जसं आधी सांगितलं तसं। की मिक्सर घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यात त्याचे तुकडे करून घालायचे। बॅचेस मध्ये करावं लागेल, ॲट अ टाइम सगळं नाही होत। आणि याची पावडर करून घ्यायची, पूड करून घ्यायची। आता हे झालं की एका बाउल मध्ये काढून घेऊयात। परफेक्ट। आणि याच पद्धतीने आपण सगळ्या बिस्किट्सचे पूड करून घेऊयात। अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। आता हा सगळा बिस्किटचा चुरा एका बाउल मध्ये काढून घेतलेला आहे। तर यामध्ये दूध घालायचं आणि याचं बॅटर बनवून घ्यायचं। तर 2 पॅकेटला 1 कप दूध परफेक्ट लागतं। चला तर मग हे बॅटर परफेक्ट असं बनवून तयार आहे। आता यामध्ये अर्धा चमचा इनो घालायचा, इनो फ्रूट सॉल्ट, अगदी थोडंसं 1 चमचाभर दूध घालायचं त्यावर, ते ॲक्टिवेट करणं इतपत, आणि हे पटकन असं मिक्स करून घ्यायचं। यामुळे काय होतं, केक आपला छान फुलतो। आणि शक्यतो प्लेन फ्लेवरचं इनो घ्यायचं, वेगवेगळे फ्लेवर येतात मस्त। आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून झालं की माझ्याकडे इथे 6 इंचाचा ट्रे आहे, यामध्ये हे काढून घेऊयात। आता हे एकसारखं स्प्रेड करून झालं की हे टॅप करायचं। टॅप केल्यामुळे काय होतं, यामध्ये जे एअर बबल्स असतात ते नीट निघून येतात। बऱ्याचदा तक्रार असते की केक मध्यभागी फुगतो आणि बाजूने फ्लॅट राहतो, तर ते टाळण्यासाठी असं हे चांगलं टॅप करून। आता काय करायचं, आता कुकर घ्यायचा। कुकर मी 10 मिनिट आधी हीट करून घेतलेला आहे। बेसला मीठ आहे ॲज युजल, नेहमी असतं तसं। त्यावर एक डबा आहे। आता एक प्लेट ठेवायची, त्यावर हा टीन ठेवायचा आणि मीडियम हीटवर एक 15 ते 20 मिनिट आपण हा बेक करून घेऊ। मधुराज रेसिपी मसाला स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी कुठलाही मसाला अमेझॉन किंवा इथे दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ऑर्डर करू शकता। प्रत्येक ऑर्डर बरोबर छोटंसं भातुकलीचं भांडं पाठवण्यात येईल, पण त्याचबरोबर 3 भाग्यवान विजेते निवडण्यात येतील, ज्यांना पाठवण्यात येतील आकर्षक भेटवस्तू। चला तर मग इथे हा केक 20 मिनिट मीडियम हीटवर बेक केल्यानंतर 5 मिनिट तसाच ठेवून दिला होता। आता झाकण काढूयात, टूथपिक घालून बघूयात। येस, परफेक्ट असा बेक झालाय। आता हा केक पूर्णपणे थंड करून घ्यायचा, मग आपण टीनमधून बाहेर काढूया। चला तर मग इथे केक हा बऱ्यापैकी थंड झालेला आहे। आता सुरीने याचे एजेस लूज करून घ्यायचे।
आणि हा काढून घेऊयात. परफेक्ट. त्यावरचा पेपर काढून घेऊयात. परफेक्ट छान असं स्पॉन्जी झालाय केक, तुम्ही बघू शकाल. आता हा पूर्ण आपण थंड करून घेऊयात. आता हे जे उरलेलं क्रीम आपण ठेवलंय बाजूला, त्याचं काय करायचं हा सगळे विचार करत असतील. तर पॅनमध्ये 1-2 चमचे दूध घालून घ्यायचं आणि हे जे क्रीम आपण ठेवलं होतं हे यामध्ये घालायचं. मेल्ट करून घेऊया. आता हे क्रीम तुम्ही थंड करून असंच वापरू शकता व्हाईट कलरचं, पण मला थोडंसं हे आणखी रिच करायचं आहे. यामध्ये एकतर तुम्ही पांढरं ठेवायचं असेल तर व्हाईट चॉकलेट घालू शकता, पण मी इथे चॉकलेट करणार आहे. याचं बेसिकली आपण सॉस करून घेतोय. गॅस बंद केला आता मी. तर यामध्ये माझ्याकडे डेअरी मिल्क आहे, ते मी घालते, किंवा चॉकलेट कंपाऊंड जरी वापरलं तरी चालेल. तर हे जे हीट आहे त्यामध्ये हे मेल्ट होऊन जाईल. चला तर मग हे चॉकलेट छान मेल्ट झालं आणि हा आपला चॉकलेट सॉस बनवून तयार आहे. आता थोडासा थंड झाला की मग आपण केकवर स्प्रेड करूया. आणि इथे तुम्ही बघू शकाल हा चॉकलेट सॉस मस्त असा थिक झालेला आहे. मस्त ग्लेज पण त्याला छान आला. आता आपण या केकवर घालून घेऊया. केकही थंड हवा. जेव्हा तुम्ही केकवर हा सॉस घालता, केक थंड असणं फार गरजेचं आहे. सॉस स्प्रेड करून घेऊ. जबरदस्त. आणि आता अर्थातच गार्निशचा पार्ट. तर माझ्याकडे चॉकलेट चिप्स आहेत, हे असे साईडला लावते. तुम्ही हवं तर जेम्सच्या गोळ्या पण लावू शकता. माझ्याकडे जे आहे ते मी वापरते, किंवा मग सुका मेवा कुठलाही ड्रायफ्रूट जरी लावलं तरी छान दिसेल. आणि वॉलनट. आणि मध्ये थोडेसे सिल्वर बॉल्स. जबरदस्त. आणि आता हे मी फ्रीजमध्ये सेट करून घेणार आहे क्रीम थोडा वेळ. चला तर मग केक बनवून तयार झालाय, भन्नाट झालाय. तुम्ही बघू शकता जबरदस्त दिसतोय. क्रीमही मस्त सेट झालाय. परफेक्ट बेकरीमध्ये केक मिळतो तसाच झालेला आहे. कमीत कमी तापझापमध्ये मस्त पेस्ट्री दिसते. आणि साहित्यही इझिली अवेलेबल होतं. कुकीज म्हणा किंवा कॅडबरी म्हणा. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीवर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.